नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भास्कर अकॅडमीच्या भास्कर एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 12वी मॅथमॅटिक्सचा आज आपण पेअर ऑफ स्ट्रेट लाईनचा जो काय कन्सेप्ट आपण पाहतोय तो म्हणजे जॉईंट इक्वेशन ऑफ लाईन नॉट पासिंग थ्रू ऑफ अ पेअर ऑफ लाईन्स. जॉईंट इक्वेशन ऑफ लाईन नॉट पासिंग थ्रू द ओरिजिन म्हणजेच त्याला म्हणतात सेकंड डिग्री जनरल इक्वेशन किंवा जनरल इक्वेशन ऑफ द सेकंड डिग्री. त्याचा आपण अभ्यास करूया. आज आपल्याला जॉईंट इक्वेशन ऑफ पेअर ऑफ लाईन्स नॉट पासिंग थ्रू ओरिजिन हे आपल्याला लक्षात घ्यायचं. कसं आहे काय आहे ते आपल्याला समजून घ्यायचे. मग समजा आपण काय केल्या, दोन लाईन मानल्या. वी हॅव टू कन्सिडर द टू लाईन्स सच ॲज a1x plus b1y plus c1 is equal to 0. The such a line is not passing through the origin. ही ओरिजिन मधून जाणारी लाईन नाही. आणि दुसरी and the second line is considered as a2x then plus b2y then c2 is equal to 0. पहिल्या लाईनला आपण मानूया थोडक्यात. पहिल्या लाईनला कन्सिडर as u and the second line is considered as the v. Then what is the joint equation? Therefore the joint equation is obtained as u into v is equal to 0. मग या दोन लाईनचं जॉईंट इक्वेशन असं आहे. म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला, त्या दोन्ही लाईनच्या इक्वेशनचा प्रोडक्ट आपल्याला कॅल्क्युलेट करावा लागेल. तर तो कसा, दिस इज a1 घेऊ आधी, a1x b1y plus c1 into त्याला मल्टिप्लाय द a2x then b2y then c2 is equal to 0 and then solve करत असताना एक टर्म या तिन्ही टर्मला मल्टिप्लाय करायचे, दुसरी टर्म पुन्हा या तिन्ही टर्मला मल्टिप्लाय करायची आणि तिसरी टर्म या पुन्हा या तिन्ही टर्मला मल्टिप्लाय करायची. कसं, तर इकडे लक्ष द्या. दिस इज a1 a2x square then plus a1 b2 x into y then plus a1 c2 x. हे झालं पहिलं. त्यानंतर पुढे then addition मध्ये then add then b1 a2 x into y then plus b1 b2 y square then plus पुढे b1 c2 y then last one plus c1 a2 x then plus c1 b2 y and then last c1 c2 is equal to 0. अशा प्रकारे आपल्याला त्याचं मल्टिप्लिकेशन मांडता येईल. आता एक लक्ष द्या, इकडं पहा, इथं एक्स वायच्या दोन टर्म आहेत, इकडं वायच्या दोन टर्म आहेत आणि एक्सच्या दोन टर्म आहेत. त्या टर्म काय करायच्या, आता एक्स वाय एकत्र करायच्या, एक्सच्या आणि एक्सच्या एकत्र करायच्या, वायच्या आणि वायच्या एकत्र. अशा प्रकारे त्याच्यामधून कॉमन काढून जो काय पोर्शन शिल्लक राहील तो पुढे आपण लिहूया. तर पहा काय लक्षात येते की घ्या पटकन. a1 a2x square xy साठी काय येते, xy साठी येत आहे a2 सॉरी a1 b2 प्लस b1 a2 त्याला मल्टिप्लाय x इंटू y. पुन्हा काय करावं, वायचं घ्या प्लस b1 b2 y स्क्वेअर प्लस x घ्या a1 c2 प्लस c1 a2 x प्लस त्यानंतर वायचे लक्ष द्या
y किती आले b1 c2 then c1 b2 त्याला मल्टिप्लाय y आणि लास्ट c1 c2 इज इक्वल टू 0. मग अशा प्रकारे आपल्याला इक्वेशन मिळते. मग काय करूया आपण इथे, तर हे एक्झाम्पल आपल्याला मिळाले सेकंड डिग्री जनरल इक्वेशन ऑफ पेअर ऑफ लाईन्स नॉट पासिंग थ्रू द ओरिजिन. हे इक्वेशन आहे. म्हणजे आता पहा, याच्याबद्दल काहीतरी व्हॅल्यू पुट करा, याच्याबद्दल काहीतरी कॉन्स्टंट आहे, हा सुद्धा एक कॉन्स्टंट आहे, हा सुद्धा काहीतरी कॉन्स्टंट आहे, हा सुद्धा काहीतरी कॉन्स्टंट आहे, C1 C2 काहीतरी कॉन्स्टंट आहे. सगळ्यांबद्दल काय करा, काही व्हॅल्यूज पुट करा. तर मग आपण असं घेऊया, लेट A1 A2 इज इक्वल टू A, B1 B2 इज इक्वल टू B, C1 C2 इज इक्वल टू C, पुढे कॉमा A1 B2 प्लस B1 A2 याच्या बदल्यामध्ये पुट करा 2H. पुढे A1 C2 प्लस C1 A2 याच्या बदल्यामध्ये पुट करा 2G. नेक्स्ट B1 C2 प्लस C1 B2 याच्या बदल्यामध्ये करा पुट 2F. आणि इक्वेशन काय करा, रिराईट करा, पुन्हा लिहा. काय होते, इक्वेशन कसं मिळतंय, काय कंडिशन मिळत आहेत, काय नाही मिळत आहेत, ते सगळं आपल्याला लक्षात येईल. काय मिळेल, देअरफॉर ax स्क्वेअर प्लस 2hxy प्लस by स्क्वेअर प्लस 2gx प्लस 2fy आणि प्लस लास्टला c. हे मिळालं आपल्याला जॉईंट इक्वेशन ऑफ टू लाईन्स नॉट पासिंग थ्रू द ओरिजिन. काय मिळाले, तर हे मिळालं आपल्याला जॉईंट इक्वेशन ऑफ टू लाईन्स नॉट पासिंग थ्रू द ओरिजिन. अर्थातच यालाच काय म्हणतात, होमोजिनियस नाही. होमोजिनियस आपण लास्ट टाइमचं जे काय बघितलं ते होमोजिनियस म्हणजे सगळ्या डिग्री आपल्याला सारख्या असायला लागतात, पण ते डिग्री काय सगळ्या सारख्या नाहीये. त्यासाठी आपल्याला काय म्हणता येईल, होमोजिनियस म्हणता येत नाहीये, पण याला म्हणता येत आपल्याला काय म्हणतात, सेकंड डिग्री जनरल इक्वेशन. काय बोलतात, सेकंड डिग्री जनरल इक्वेशन. कशापासून मिळतं आपल्याला, द टू लाईन्स, द पेअर ऑफ लाईन्स नॉट पासिंग थ्रू द ओरिजिन. तर अशा प्रकारचं हे इक्वेशन आपल्याला लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये पहिली केस अशी आहे की हे इक्वेशन जे काय आहे खरंच दोन लाईनचं आहे का, म्हणजे पेअर ऑफ लाईन रिप्रेझेंट करतंय का, तर पेअर ऑफ लाईनच्या कशा आहेत किंवा त्या पेअर ऑफ लाईन रिप्रेझेंट करतात तर काय कंडिशन आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं. हे तुमच्या लक्षात आलं असेल. बघायला कसं इक्वेशन आहे. आपण इथपर्यंत जर विचार केला तर आपल्याला इथपर्यंत हे भाग सोडून द्या, एवढा भागाचा विचार करा. हे जे आहे ते काय दिसतं आपल्याला, एक्स स्क्वेअर प्लस 2hxy प्लस by स्क्वेअर इथपर्यंत इक्वेशन दिसतं आपल्याला पासिंग थ्रू द ओरिजिन. पण हा जो पार्ट आहे हा त्याचा एक्स्ट्रा इंटरसेप्ट पार्ट आहे, तो नॉट पासिंग थ्रू द ओरिजिन असा आपल्याला तो डिनोट करतोय. तर सगळ्यांच्या लक्षात आलं इक्वेशन कसं मिळालं, काय मिळालं. आता त्यानंतर पहिली त्याच्यामध्ये केस आहे कंडिशन फॉर representation of pair of lines. The given equation, such a given equation, खरंच हे जे काय दिलेलं इक्वेशन आहे हे पेअर ऑफ लाईन रिप्रेझेंट करतंय का, आणि पेअर ऑफ लाईन जर रिप्रेझेंट करत असेल तर नेमकं ते इक्वेशन कशा मेथडने आपल्याला अंडरस्टँड करायचंय. त्याच्यामध्ये पुढचा पार्ट आपल्याला लक्षात द्यायचा आहे, कंडिशन फॉर पेअर ऑफ लाईन्स represented by ax square plus 2hxy plus by square plus 2gx plus 2fy plus c is equal to 0. म्हणजे हे दोन लाईनचं इक्वेशन आहे. मग खरंच दोन लाईनचं इक्वेशन आहे का, ते दोन लाईन कशा प्रकारे आपल्याला अंडरस्टँड करता येतील तर ती आपण लक्षात घेणार आहोत. मग यासाठी एक कंडिशन आहे, ती कंडिशन महत्वाची आहे. पहा याच्यामध्ये असलेल्या ह्याच्या काय व्हॅल्यू आहेत, ए नंतर एच नंतर बी नंतर जी नंतर एफ आणि नंतर सी. अशा काय ज्या व्हॅल्यूज आहेत त्या व्हॅल्यूचा जर आपण विचार केला तर या व्हॅल्यूचा उपयोग करून एक डिटर्मिनंट बनवायचा
आणि तो डिटर्मिनंट आपण त्याची व्हॅल्यू जर 0 येत असेल तर सांगायचं की ह्या दोन लाईनचं इक्वेशन रिप्रेझेंट करतंय असं आपल्याला लक्षात घेता येतं. मग काय करूया, डिटर्मिनंट काढूया. काय तो डिटर्मिनंट ते पहा. द डिटर्मिनंट इज लाईक, एकदम सोपा आहे. सुरुवातीला डायगोनली अशा प्रकारे एबीसी लिहायचं, एबीसी, आणि त्यानंतर क्रमानुसार एच एच एक सिमेट्रिक मॅट्रिक्स सारखं एच, त्यानंतर जी, त्यानंतर जी, त्यानंतर एफ आणि त्यानंतर एफ. म्हणजे पहा, हा जो काही डिटर्मिनंट आहे, हा डिटर्मिनंट जर 0 आला then the given joint equation or the general equation represents the pair of lines असं आपल्याला सांगता येतं. लक्षात घ्या, म्हणजे हे महत्वाचं आहे. हा डिटर्मिनंट महत्वाचा आहे. कसा त्याला डिटर्मिनंट लक्षात ठेवा सगळ्यांनी. डायगोनली काय करायचं, एबीसी लिहायचं क्रमानुसार. एबीसी डायगोनल कुठे आहे तर ए हा, बी हा, सी हा. त्यानंतर सिमेट्रिक मॅट्रिक्स सारखं स्वरूप लक्षात घ्यायचं. इथं एच लिहायचा, इथं बी एच लिहायचा, इथं जी लिहायचा, इथं जी लिहायचा, इथं एफ लिहायचा, इथं एफ लिहायचा. क्रम लक्षात ठेवायचा. एच, जी आणि एफ क्रमानुसार आपण पहिल्या दोन एच, नंतर जी, नंतर एफ. सगळ्या व्हॅल्यूज याच्यामध्ये पुट करायच्या. व्हॅल्यूज कुठून मिळवायच्या, तुम्हाला जे काय पर्टिक्युलर इक्वेशन दिला असेल त्या इक्वेशन मधून काय करायचे, त्या व्हॅल्यूज उचलायच्या आणि याच्यामध्ये पुट करायच्या. नंतर काय होतं, जर तुम्हाला याची व्हॅल्यू जर 0 आली तर कन्सिडर ॲज अ रिप्रेझेंट द पेअर ऑफ लाईन्स. याचा अर्थ काय, represents pair of lines, pair of lines. ही कंडिशन आपल्याला लक्षात घेते. त्यानंतर समजा आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरून दुसरी केस जी आपल्याला लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ लाईन्स. काय करायचं आपल्याला, पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ लाईन्स represented by general equation of second degree. म्हणजेच x² plus 2hxy plus by² plus 2gx plus 2fy plus c is equal to 0. म्हणजे यांचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन आपल्याला मिळवायचा आहे. लक्षात घ्या, काय करायचं आपल्याला, पॉइंट ऑफ इंटरसेक्शन आपल्याला या दोन्हींचा मिळवायचा आहे. कसं एवढं लक्षात द्या, एकदम सोपं आहे. द पॉइंट ऑफ इंटरसेक्शन इज द पॉइंट, याप्रमाणे लास्ट टाइम मी तुम्हाला लाईनचा एक पॉईंट सांगितला होता. एक स्वरूप तुम्हाला तिथं कॅल्क्युलेट करून घेतो. सगळ्यात सुरुवातीला जे काय आहे तो हा, एवढं लक्ष द्या, हा ग्रुप आधी सिलेक्ट करायचा. सगळ्यात सुरुवातीला डिटर्मिनंट पैकी हा ग्रुप घ्यायचा आणि डिटर्मिनंट सोडल्यासारखं सोडायचं. काय होईल तर घ्यायचं बीजी मायनस एच एफ, काय घ्यायचं बीजी मायनस एच एफ. हा ग्रुप झाल्याच्या नंतर पुन्हा काय करायचा, हा ग्रुप घ्यायचा. हा इथपर्यंत लक्ष द्या, कोणता ग्रुप घ्यायचा, हा इथून इथपर्यंत आणि तो सोडवायचा. काय एफ जी एच, एफ आणि जी एच, आणि लास्टला डिव्हिजन मध्ये हा ग्रुप घ्यायचा. बघा काय हा ग्रुप घेतला, h² मायनस AB, काही h² मायनस AB, इधर h² मायनस AB. अशा प्रकारे आपल्याला पॉइंट ऑफ इंटरसेक्शन त्या दोन लाईनचा आपल्याला मिळवता येतो, कॅल्क्युलेट करू शकतो, करता येतो. लक्षात घ्या, हे नोट डाऊन करून घ्या. पॉइंट ऑफ इंटरसेक्शन सुद्धा आपण मिळवू शकतो. तर ते लाईन रिप्रेझेंट आपण पेअर ऑफ लाईन आहे हे सुद्धा आपण सांगू शकतो. आता पुढचा जो काही पॉइंट आहे, पुढचा पॉइंट आहे अँगल बिटवीन द पेअर ऑफ लाईन्स. कोणता पॉइंट लक्षात द्यायचा आपल्याला, अँगल बिटवीन द पेअर ऑफ लाईन्स रिप्रेझेंटेड बाय दिस. अँगल
it is acute angle between the pair of lines represented by this, represented by x square twice x plus by square plus bx plus 2fy plus c is equal to 0. तर आपल्याला याचा अँगल कॅल्क्युलेट एकदम सोपा आहे. सेम फॉर्म्युला आपल्याला तिकडे मिळतो, तोच फॉर्म्युला इथे लक्षात घ्या. सेम फॉर्म्युला पुढे मिळाला होता आपल्याला, तर असाच एक फॉर्म्युला आपल्याला मिळाला होता, तो म्हणजे अँगल बिटवीन द पेअर ऑफ लाईन्स पासिंग थ्रू द ओरिजिन. जे काय पेअर ऑफ लाईन्सचा दोन पेअर ऑफ लाईन्स आहेत पासिंग थ्रू द ओरिजिन, त्यातला अँगल मिळवायचा, तो म्हणजेच tan θ इज इक्वल टू, तेच फॉर्म्युला इथेही आहे. काय फॉर्म्युला सांगू शकेल? 2√h² minus ab upon a plus b. Here a plus b is not equal to 0. a plus b जर 0 आला तर अँगल काय होऊ शकतो? काय होऊ शकतो? हे 90 डिग्री होऊ शकतो. लक्षात घ्या, म्हणजे a plus b नॉट इक्वल टू 0 आहे. अशा प्रकारे आपल्याला इथं अँगल सुद्धा मिळवता येतो. आता याच्या काही कंडिशन्स आहेत. कंडिशन फॉर पॅरलल आणि कंडिशन फॉर परपेंडिक्युलर, त्याच्यावरून आपल्याला ते लक्षात घ्यायचे. कंडिशन फॉर पॅरलल लाईन्स, पॅरलल पेअर ऑफ लाईन्स म्हणजे या दोन लाईन्स समजा रिप्रेझेंटेड बाय दिसच. याचे काय दोन पेअर ऑफ लाईन्स आहेत, त्या जर समजा पॅरलल असतील, बरोबर आहे, त्या जर समजा पॅरलल असतील तर पॅरलल अशा असणाऱ्या ज्या काही लाईन्स आहेत तर त्याप्रमाणे आपल्याला त्याचं अंडरस्टँडिंग करता येईल किंवा अंडरस्टँडिंग आपल्याला समजून घेता येईल. त्याप्रमाणे आपण लक्षात घेऊया. जर पॅरलल आहे म्हणजे काय सांगता येईल आपल्याला? पॅरलल आहे म्हणजेच द अँगल इज 0 असतो. मग अँगल जर 0 असेल तर पॅरलल असलेली कंडिशन आपल्याला माहिती, म्हणजेच काय असतं? h² minus ab इक्वल टू 0. अर्थातच h² इक्वल टू ab. दोन लाईन जर पॅरलल असतील तर ही कंडिशन आपल्याला मिळते. आता याच्यामध्ये दुसरी कंडिशन आपण लक्षात घेऊया. कंडिशन फॉर परपेंडिक्युलर पेअर ऑफ लाईन्स. ज्या काय पेअर ऑफ लाईन्स आहेत म्हणजे डिटरमिनंट व्हॅल्यू 0 आहे, पण त्या परपेंडिक्युलर जर असतील तर काय कंडिशन? θ इज इक्वल टू 90. θ जर 90 असेल अर्थातच a प्लस b इज इक्वल टू काय असणार? 0 असणार, किंवा a इज इक्वल टू मायनस b असंही आपल्याला इथं येऊ शकतं. लक्षात घ्या. तर या आहेत पॅरलल आणि परपेंडिक्युलरच्या कंडिशन. तर अशा प्रकारे आपल्याला जे काय जनरल इक्वेशन आहे सेकंड डिग्रीचं ते आपल्याला सोडवता येतं, ते आपल्याला कॅल्क्युलेट करता येतं. त्याचा जो अँगल आहे तो आपल्याला मिळाला होता. पॉईंट ऑफ इंटरसेक्शन आपल्याला कॅल्क्युलेट करता येतं. जी कंडिशन आहे रिप्रेझेंटेशनची ती कंडिशन सुद्धा आपल्याला सांगता येईल, ते लक्षात घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला हे काही क्ल्यू आपल्याला मिळून जातात आणि त्याच्यावरून एक्झाम्पल आपण सोडू शकतो. आता काही हे झालं आपलं जो काही पोर्शन आहे त्यानुसार. आता काही तुम्हाला काही की फीचर्स मी याच्यामध्ये सांगणार आहे, काही वेगळे भाग थोडासा, तर त्याचाही विचार आपण करूया. लक्षात घ्या. समजा आपल्याकडे एक जॉईंट इक्वेशन आहे पेअर ऑफ लाईन्सचं आणि त्याला पॅरलल असलेल्या दोन पेअर ऑफ लाईन्सचं इक्वेशन आपल्याला कॅल्क्युलेट करायचं सांगितलं. पासिंग थ्रू द ओरिजिनच आहे, हा काही नोट करून लिहा पुढे. जॉईंट इक्वेशन पेअर ऑफ लाईन्स joint equation of pair of lines parallel to the lines represented by ax² plus 2hxy आणि प्लस by² इज इक्वल टू 0. समजा हे आहे. पहा हे इक्वेशन आहे आणि याला दोन पॅरलल असणाऱ्या लाईन आहेत. त्या दोन लाईन म्हणजे याचा अर्थ असेल, इकडे बघा, समजा एक लाईन आहे आणि ही दुसरी लाईन आहे. ह्या दोन लाईन काय आहेत? म्हणजे समजा हे जॉईंट इक्वेशन आहे, हे दोन लाईन आहेत. समजा या दोन लाईनचं इक्वेशन कोणतं? एक हे
पण आता काय आहे, याला इथे पॅरलल आहे आणि याला इथे पॅरलल आहे बघा. म्हणजे या दोन लाईन ह्या आपल्याला काढायच्यात, ह्या आपल्या मूळ ओरिजिनल. मग यांचं इक्वेशन काय आहे, हा पॅरलल असणार आहे, याला पॅरलल याला पॅरलल, तर त्यांचं इक्वेशन काय तर सेमच येईल. लक्षात घ्या काय येणार ते, तेच येणार इक्वेशन इज ax² + 2hxy आणि + by². पॅरलल असल्यानंतर काय होणार, त्यांचे स्लोप सारखेच असणार आणि पासिंग थ्रू ओरिजिन म्हणल्यानंतर काही प्रॉब्लेमच नाही आहे. लक्षात घ्या. म्हणजे अशा प्रकारे इक्वेशन काय होईल तेच येणार. आता दुसरा पॉईंट, जॉईंट इक्वेशन ऑफ लाईन, जॉईंट इक्वेशन ऑफ pair of lines perpendicular to the lines represented by ax² + 2hxy and + by² = 0. पहा एकदम सोपा असा कन्सेप्ट आहे. आता दोन लाईन परपेंडिक्युलर म्हणजे कसं इकडे बघा, समजा ही एक लाईन आहे आणि ही दुसरी लाईन, ही आपल्या पहिल्या लाईन दोन, समजा या यू आणि व्ही आहेत, त्यांचं इक्वेशन कोणतं आहे की, आणि याकडून जातात ओरिजिन मधून जातात समजा. मग याला परपेंडिक्युलर म्हणजे परपेंडिक्युलर कोणती, या लाईनला यूला परपेंडिक्युलर सपोज ही L1 आणि व्हीला परपेंडिक्युलर कोणती आहे, सपोज ही, ती बी ओरिजिन मधून जाणार म्हणजे ही सपोज L2. आपलं इक्वेशन कोणाचं काढायचंय, L1 आणि L2चं काढायचंय. लक्षात घ्या कोणाला कोणती परपेंडिक्युलर आहे, एकाला एक परपेंडिक्युलर आहे. तर त्यावेळेस इक्वेशन काय येतं तर ते लक्षात घ्या, एकदम थोडंसं वेगळं आहे. bx² होतं, जो बी आहे, जो काय बी आहे तो इकडे x कडे जातो, -2hxy आणि +ay² = 0. म्हणजे याच्या जागा बी बीच्या जागा बी, म्हणजे काय होत असतो परपेंडिक्युलर मध्ये स्लोप बदलत असतो. लक्षात घ्या परपेंडिक्युलर जर असतील तर काय होतो, स्लोप रिव्हर्स होतो निगेटिव्ह मध्ये, म्हणजे मायनस कडून त्याचा इनव्हर्स किंवा रेसिप्रोकल आपल्याला घ्यावा लागतो. त्याप्रमाणे तसं जर चेंज झाला तर असं इक्वेशन आपल्याला नवीन इक्वेशन मिळतं. आणि ते बी सुद्धा कसं असतं, त्या दोन लाईनचं जॉईंट इक्वेशन असतं, हे आपल्याला लक्षात घेता येते. दोन्ही मी लिहून घ्या. joint equation of pair of lines, joint equation of pair of lines passing through the point, एक point आहे, passing through the point, passing through the point x1, y1 and parallel to the lines are represented by x² plus 2hxy plus 2hxy plus by² is equal to 0. by² is equal to 0. आता आपल्याला काय अंडरस्टँड करता येईल, कसं अंडरस्टँड करता येईल, नेमकं काय होईल ते बी आपण स्वरूप लक्षात घ्यायचे. मग एका पॉईंट मधून जातोय, तो पॉईंट तो आहे, आता ओरिजिन आहे का तो पॉईंट, आता ओरिजिन नाही लक्षात घ्या. आणि त्या दोन लाईन कशातून जातात, इथून जातात आणि कोणाला पॅरलल येतात, या दोन लाईनला दोन लाईन पॅरलल, एकाला एक. त्याचं इक्वेशन कसं मिळतं तिकडे बघा, ए इज इक्वेशन असं मिळतं, ए x minus x1 bracket square plus 2h x minus x1 into y minus y1 plus b y minus y1 bracket square. हे इक्वेशन आपल्याला मिळते. लक्षात घ्या, इथे लक्षामध्ये हे इक्वेशन आपल्याला मिळतं, पॅरलल असतील आणि त्या पॉईंट मधून जात असतील. तसंच दुसरं वेळी आपल्याला एक लक्षात घ्यायचे, सेम त्याचप्रमाणे तो परपेंडिक्युलरचा विचार आपण करणार. Joint equation of pair of lines passing through
point x1, y1 and perpendicular to the lines represented by x square plus 2hxy and then plus by square is equal to 0. by square is equal to 0 हे आपल्याला अंडरस्टँडिंग सुद्धा करते. नंतर साईड होतो याला उलट होणार. इथे राहणार b, इथे राहणार x minus x1 bracket square, इथे राहणार minus 2h x minus 1 into y minus 1 then plus a y minus y1 bracket square is equal to 0. अशा प्रकारे आपल्याला एक्झाम्पल्स सोडवता येतात. लास्ट joint equation of angle bisectors. joint equation of an angle bisector जे काय आहे joint equation of angle bisectors of pair of lines represented by ax square plus 2hxy plus by square is equal to 0 is ते कशा प्रकारचं आहे ते आपण लक्षात घेऊया. वाक्य आहे x square minus y square divided a minus b is equal to x into y divided by h. x into y divided by h. तर अशा प्रकारे आपल्याला हे जे काही अँगल बायसेक्टर असतात म्हणजे बघा ह्या आपल्या पेअर ऑफ लाईन्स आहेत. ही आपली एक ओरिजिनल लाईन आहे आणि ही आपली एक दुसरी लाईन आहे. समजा ही L1 आपल्याकडे आहे आणि ही L2 आहे. अँगल बायसेक्टर म्हणजे अँगल समजा याच्यामध्ये जो काय अँगल आहे समजा हा अँगल आहे, हा अँगल बायसेक्ट करणारा जो काय आहे समजा हा एक आहे अँगल बायसेक्ट करतोय. मग समजा ही तुपली आपली आहे B1 लाईन आणि ही दुसरी आहे B2 लाईन. मग आपल्याला कोणाचं इक्वेशन काढायचं तर ह्या B1 आणि B2चं इक्वेशन आपल्याला कॅल्क्युलेट करायचे. तर ते अशा प्रकारे आपल्याला B1 आणि B2चं एक्सप्रेशन आपल्याला कॅल्क्युलेट करता येतं. हा एकदम छोटासा असा चॅप्टर आहे. या चॅप्टरमध्ये आपण काय लक्षात घेतलं तर सुरुवातीला आपण बेसिक कन्सेप्ट पेअर ऑफ स्ट्रेट लाईनचे ते लक्षात घेतले किंवा स्ट्रेट लाईन काय असते हे समजून घेतलं. त्याच्यानंतर आपण दोन पार्ट आपण लक्षात घ्या. एक बेसिक पार्ट आपण केलं त्याच्यामध्ये पूर्ण लाईन आपण समजून घेतली. तिच्या आपण वेगळे फॉर्मॅट तिच्या कंडिशन्स आपण लक्षात घेतले. स्लोप म्हणजे काय हे समजून घेतलं. दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण जॉईंट इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू द ओरिजिनचा विचार केला आणि तिसऱ्या याच्यामध्ये नॉट पासिंग थ्रू द ओरिजिन आणि त्याच्या पर्टिक्युलर काही कंडिशन्स आपण स्टडी केले. तर अशा प्रकारे हा चॅप्टर आपल्याला संपला. तर आपण याच्यावरचे जे क्वेश्चन आहेत ते पुढच्या लेक्चरला आपण सोडून घेऊ.